नमस्कार मित्रांनो, तर मी तुमच्यासाठी परत एकदा एक नवीन जॉब नोटिफिकेशन घेऊन आलोय. तर बघा, कोणत्या कुठेही भरती निघालेली आहे. भरती निघाली मुंबईच्या पश्चिम विभागात एक रेल्वेची भरती निघालेली आहे. परीक्षेशिवाय 10वी पास आणि ITI उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, ही एक अप्रेंटिसशिपची नोटिफिकेशन आहे. पश्चिम रेल्वे अप्रेंटिसशिप मिळवण्यासाठी एक तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि ही प्रक्रिया 25 मे पासून सुरू होणार असून शेवटची तारीख 24 जून असणार आहे. आणि भरतीची नोटिफिकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येईल. कोणकोणत्या पदांसाठी निघालेले, फिटर, वेल्डर, टर्नर इत्यादी पदांसाठी निघालेले आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. किती पदांसाठी निघालेले, 3591 पदांसाठी भरती निघालेली आहे. कोण कोण अर्ज अप्लाय करू शकतो. शैक्षणिक योग्यता आहे, उमेदवार मान्यप्राप्त बोर्डातून 10वीची परीक्षा कमीत कमी 50% गुणांनी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि तांत्रिक योग्यता काय, तांत्रिक योग्यता आहे संबंधित ट्रेडमध्ये NCVT किंवा SCVT च्या मान्यप्राप्त संस्थेतून ITI असणं गरजेचं आहे. वयाची अट काय, 24 जून पर्यंत कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त 24 वर्ष असावे. आणि आरक्षित येणाऱ्या उमेदवारांसाठी वयाची अट शिथिल करण्यात येईल. ST साठी 5 वर्षाचा रिलॅक्सेशन आहे आणि OBC साठी 3 वर्षाचा रिलॅक्सेशन आहे. निवड प्रक्रिया कशी असणार आहे, निवड प्रक्रियासाठी कोणतीही परीक्षा होणार नाही. निवड प्रक्रिया ही पूर्णपणे तुमच्या मेरिट यादीनुसार होणार आहे. यासाठी 10वीमध्ये 50% आणि ITI परीक्षेच्या गुणांवर मेरिट ठरवले जाणार आहे. यासाठी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि मेडिकल सर्टिफिकेट लागणार आहे. ऍप्लिकेशन फी किती असणार आहे, ऍप्लिकेशन फी असणार आहे 100 रुपये. आणि ST साठी आणि महिलांसाठी कोणतीही फी असणार नाहीये. आणि फी ऑनलाईन प्रकारे स्वीकारली जाणार आहे. ट्रेनिंग पिरियड किती असणार आहे, 1 वर्षाचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला स्टाइपंड सुद्धा भेटणार आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.